विश्वमोहिनी असुरमर्दिनी मांडरगडचे काळेश्वरी भक्तवात्सल्या धावून येशी महाकाली तू महेश्वरी विश्वमोहिनी असुरमर्दिनी मांडरगडचे काळेश्वरी भक्तवात्सल्या धावून येशी महाकाली तू महेश्वरी संकटमोचन आदिमाया तू भक्तांच्या हृदयांतरी संकटमोचन आदिमाया तू भक्तांच्या हृदयांतरी विश्वमोहिनी असुरमर्दिनी मांडरगडचे काळेश्वरी भक्तवात्सल्या धावून येशी महाकाली तू महेश्वरी विश्वमोहिनी असुरमर्दिनी मांडरगडचे काळेश्वरी भक्तवात्सल्या धावून येशी महाकाली तू महेश्वरी संकटमोचन आदिमाया तू भक्तांच्या हृदयांतरी संकटमोचन आदिमाया तू भक्तांच्या हृदयांतरी विश्वमोहिनी असुरमर्दिनी मांडरगडचे काळेश्वरी भक्तवात्सल्या धावून येशी महाकाली तू महेश्वरी विश्वमोहिनी असुरमर्दिनी मांडरगडचे काळेश्वरी भक्तवात्सल्या